निफाड तालुक्यातील लासलगावच्या दीपा उपाध्ये यांनी स्वखर्चानं 10,000 रुपयांचं भांड तसंच तांदूळ आणि बाजरी भरून पक्ष्यांसाठी गावात भरपूर ठिकाणी बसवलेले आहे। चिमण्यांची संख्या गेल्या काही वर्षात घटत असून त्याच अनुषंगानं लासलगावला दीपा उपाध्ये यांनी पक्ष्यांसाठी जे योगदान दिलंय याची चर्चा संपूर्ण लासलगाव परिसरात वाऱ्यासारखी पसरली आहे। दीपा उपाध्ये यांचा धार्मिक कार्यातही रांगोळी काढण्यासाठी कायम पुढाकार असतो। अशा समाजोपयोगी येणाऱ्या महिला क्वचितच जन्मतः मिळत असतात। लासलगावला परमपूज्य भगरी बाबा मंदिरातही त्यांनी सुंदर अशी रांगोळी मांडून तसंच पक्षीप्रेमी यातही उपाध्ये परिवार हा अग्रेसर आहे। दर 4 दिवसांनी पक्ष्यांचे तांदूळ आणि बाजरी हे भरण्याचे त्यांचे योगदान गेल्या 7 वर्षापासून अखंडितपणे सुरू आहे। असा वारसा मिळणं ही खूप आनंदाची गोष्ट असून लासलगावकरांना या गोष्टीचा सार्थ अभिमान आहे। वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कैलास उपाध्ये, लासलगाव।